You're a superhero. तर नमस्कार, आपलं स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे टेक्निकल पिके. तर आपण आज बघणार आहे तुम्ही कुठली ॲप गेम वगैरे हॅक करू शकता एका मिनिटात. तर ते हॅक करण्यासाठी तुम्हाला मी दोन ट्रिक सांगणार आहे. तर तुम्ही 2 ट्रिक जर फॉलो केल्या तर तुम्ही एका मिनिटात कुठली ॲप हॅक करू शकता, गेम वगैरे हॅक करू शकता. तर व्हिडिओ चालू करण्याआधी जर आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करून घ्या आणि त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपल्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लवकरात लवकर भेटून जाईल. तर तुम्हाला टेलिग्राम चॅनल जर जॉईन करायचं असेल तर टेलिग्रामची मी लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. जर तुम्हाला इंस्टाग्रामला जर फॉलो करायचं असेल तर इंस्टाग्रामची पण मी लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन आपण इंस्टाग्रामला फॉलो करू शकता. तर जायला वेळ घालवता आपल्या व्हिडिओला चालू करूया. तर सर्वांच्या फोनमध्ये सेटिंगचा ऑप्शन असतो, तर सेटिंगचा ऑप्शन आपल्याला ऑन करून घ्यायचा आहे. तर आणि ॲप लॉकमध्ये जायचं आहे. तर मी ॲप लॉकवरती क्लिक करतो आणि ॲप लॉकवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्या असा इंटरफेस येऊन जाईल. ते इथून तुम्ही ॲप लॉक करू शकता, हाईड नाही. तर इथं तुम्ही बघू शकता वरती लिहिलेलं आहे ॲप लॉक आणि साईडला हाईड्स ॲप लिहिलेलं आहे. तर आपल्याला ॲप हाईड करायचं आहे. तर हाईड करण्यासाठी आपल्याला हाईड्स ॲप्सवरती क्लिक करायचं आहे आणि इथून तुम्ही ॲप हाईड करू शकता. तर बघू शकता किती सारे ॲप आलेले आहेत, गेम वगैरे तुम्ही इथून हाईड करू शकता. तर मी तुम्हाला व्हॉट्सॲप हाईड करून दाखवतो. मी बॅक येतो 1 सेकंड. तर बॅक आल्यानंतर तुम्ही बघू शकता माझं व्हॉट्सॲप आहे इथे. तर मी तुम्हाला इथे हाईड करून दाखवणार आहे. तर पुन्हा एकदा सेटिंगवरती क्लिक करायचं आहे आणि ॲप लॉकमध्ये जायचं आहे पुन्हा एकदा. तर ॲप लॉकमध्ये आल्यानंतर आपल्याला इथं पासवर्ड सेट करायचा आहे पॅटर्न. तर मी इथं एक पॅटर्न सेट करून घेतो. तर पॅटर्न सेट केल्यानंतर आपल्यासमोर असा ऑप्शन येईल ॲप लॉक आणि हाईड्स ॲप मागाच्या आणि. तर मी तुम्हाला व्हॉट्सॲप हाईड करून दाखवणार आहे. तर व्हॉट्सॲप हाईड करण्यासाठी आपल्यासमोर बघू शकता व्हॉट्सॲपच्या समोर असं एक ऑप्शन दिलेलं आहे, ते ऑन करायचं आहे. त्यानंतर आपलं व्हॉट्सॲप हाईड होऊन जाईल. तर मी तुम्हाला बॅक जाऊन दाखवतो माझं व्हॉट्सॲप हाईड झालेलं आहे की नाही. ते बॅक जातो मी. ते बॅक आल्यानंतर तुम्ही बघू शकता माझं इथं व्हॉट्सॲप नाही. तर मगाशी इथं माझं व्हॉट्सॲप होतं ते आता इथून हाईड झालेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही कोणती ॲप गेम वगैरे असं हाईड करू शकता. तर ही झाली पहिली ट्रिक. आता ज्यांच्या फोनमध्ये हाईडचं ऑप्शन नसेल सेटिंगमध्ये तर त्यांच्यासाठी एक ॲप्लिकेशन आहे सी लॉन्चर म्हणून. तर ते ॲप्लिकेशन आपल्याला डाउनलोड करण्यासाठी मी तुम्हाला प्लेस्टोरवरती सर्च करायचं आहे सी लॉन्चर म्हणून, किंवा माझ्या लिंक मी खाली तुम्हाला लिंक पण दिली आहे, तिथून जाऊन पण तुम्ही डाउनलोड करू शकता. तर प्लेस्टोर ओपन करून घ्यायचं आहे आणि सी लॉन्चर सर्च करायचं आहे आणि सर्च केल्यानंतर सी लॉन्चर येऊन जाईल. तिथं आपल्याला ते इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. तर इन्स्टॉल करून घेतल्यानंतर आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. तर ओपन केल्यानंतर तुम्ही बघू शकता सिलेक्ट होम ॲप लिहिलेलं आहे. तर सिस्टम लॉन्चर आणि सी लॉन्चर लिहिलं आहे. तर आपल्याला सी लॉन्चर ओपन करून घ्यायचं आहे. ओपन करण्याआधी आपल्याला खाली टिक मार्क द्यायचे आहे. तर मी टिक मार्क देतो आणि टिक मार्क दिल्यानंतर आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. तर मी ओपन करून घेतो. सी लॉन्चर ओपन झाल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला स्टार्टचं ऑप्शन आलं आहे. तर त्या स्टार्टच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता सिलेक्ट युअर वॉलपेपर. तर मी एक वॉलपेपर सिलेक्ट करतो. तर ते सिलेक्ट केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला पूर्णपणे फोन बदललेला आहे. तर एकदम भारी झालेला आहे आपला फोन, पहिल्यापेक्षा भारी दिसत आहे आपला फोन, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपला फोन पूर्णपणे बदलून जाईल. तर सगळे ॲप वगैरे बदलून जातील. तर इथे तुम्ही बघू शकता ह्या ॲपवरती खूप सारे ॲड येत आहेत. तर ते ॲड घालवण्यासाठी तुम्हाला एक मी सी लॉन्चरची सेटिंग सांगणार आहे. तर ती सेटिंग करण्यासाठी आपल्याला असं स्वाईप करायचं आहे वरती, असं वरती वाढायचं आहे. तर वरती वाढल्यासाठी नंतर तुम्ही बघू शकता सी लॉन्चर सेटिंग आलेलं आहे तो ऑप्शन, त्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे सी लॉन्चर सेटिंगवरती. मी क्लिक करतो. तर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता रिमूव्ह ॲड करण्यासाठी आपल्याला 140 रुपये लागत आहेत लाईफ टाईमसाठी. कधीच ॲड येणार नाही 140 रुपये दिले तर. तर मी तुम्हाला आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केला तर तिथं तुम्हाला मोडी पैकी भेटून जाईल, तिथं तुम्हाला पैसे द्यावे लागणार नाहीत. तर मी आता हे बाय नाही करत, मी कट करून टाकतो. तर आपल्या 3 नंबरचं ऑप्शन दिसत आहे ना, तर 3 नंबरच्या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपल्यासमोर असं इंटरफेस येऊन जाईल. तर आपले सर्व ऑप्शन ऑन आहेत ते ऑफ करून घ्यायचे आहेत. तर मी ऑफ करून घेतो. तो ऑफ केल्यानंतर आपल्या बॅक येत आहे आणि बॅक आल्यानंतर तर आता हे आपले ॲड कमी येणार आपल्याला. तर आता आपण बघणार आहे हाईड कसं करायचं. तर हाईड करण्यासाठी आपल्याला दोन्ही बटन स्क्रीनवर स्वाईप करायचं आहे. तर दोन्ही बटन मी स्वाईप करतो, बघू शकता. अशा प्रकारे स्वाईप केल्यानंतर आपल्यासमोर असा सेटिंगचा ऑप्शन येईल. ते बघू शकता खाली सेटिंग लिहिलेलं आहे. तर ते सेटिंगच्या ऑप्शनमध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मी क्लिक करतो आणि क्लिक केल्यानंतर आपल्या इथं पासवर्ड आपल्याप्रमाणे टाईप करायचा आहे. तर मी पासवर्ड एक सेट करतो. तर सेट केल्यानंतर आपले वर बघू शकता आपल्या पेन्सिलचा आयकॉन आलेला आहे. त्या पेन्सिलच्या आयकॉनमध्ये आपल्याला क्लिक करायचं आहे. तर मी क्लिक करतो. तर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्यासमोर खूप सारे ॲप्स आलेले आहेत. तर बघू शकता असे ॲप्स आले आहेत, आपल्या इथून ॲप्स हाईड करायचे आहेत.
ह्या ॲप गेम वगैरे काही बी हॅक करू शकता. तुम्ही फेसबुक हॅक करता आहे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे फेसबुकवर तुम्ही क्लिक करायचं आहे आपल्याला आणि ओकेवरती खाली जाऊन अशा प्रकारे आपलं हॅक होऊन जाईल. तर तुम्ही बघू शकता माझं फेसबुक कुठेही दिसत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही हॅक करू शकता. तर हॅक केलेलं आपल्याला बाहेर काढण्यासाठी पुन्हा एकदा आपल्याला इथं स्क्रीनवरती स्वाईप करत आहे. तुम्ही स्वाईप करतो असं वरती. तर स्वाईप केल्यानंतर तुम्ही बघू शकता आपल्याला पासवर्ड टाईप करत आहे. पासवर्ड टाईप केल्यानंतर बघू शकता फेसबुक आलेला आहे. तर व्हिडिओ कसा झाला पाहून तर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनला क्लिक करा. तर धन्यवाद. भेटूया पुढच्या